आईस्क्रीम आहे आणि खाली त्यांचं ते फालुदा आहे बघ. वाव, हे छान वाटतं ना असं मस्त. सर्वांना नमस्ते आणि गुड आफ्टरनून. दुपारची वेळ आहे आणि आम्ही तुम्हा सर्वांसोबत फिरायला जातो आहे ठाण्याला. ठाण्याला कुठे जातो आहे ते ह्यांना सर्वांना पण माहिती आहे का? माहिती आहे तुला कुठे जातो आपण? तुला माहिती आहे कुठे जातो? नाही, आता ठाण्याला जायचं म्हटलं तर जाऊया आपण. हां, आता ठाण्याला आम्ही जिथे जातो आहे तिथे तुम्ही ऑलरेडी गेला असेल, पण ठाण्याची ट्रिप जर प्लॅन करायची असेल तर आम्ही जशी प्लॅन केली ना तसं करा. ज्यामध्ये फूड असेल, एक गार्डन असेल, परत एक वेगळं स्ट्रीट फूड असेल, काय काय असेल ते तुम्ही आता ब्लॉगमध्येच बघा. चला जाऊया. चला, ताईने निघू द्या. येस. रेडी रेडी. आणि ते झाडं छान लावलेत ना, मस्त एकदम मस्त वाटले, एकदम डेकोरेशन सारखं केलंय. सगळं सुनीता त्यांनी एकदम छान केलेलं आहे. झालं ग्राउंड. चला फिरायला. लोकेशन ओळखा बघूया आम्ही कोणत्या लोकेशनवर आहे. इकडे इथे बिल्डिंग्स बघा केवढे मोठे मोठे आहेत. मस्त एरियाच खूप छान आहे. एरिया मस्त आहे ना. एरिया मस्त. आज माझ्या बाजूला बघा कोण बसलेला आहे, सुजल. आणि पाठी बघा कशी बसलेली. काय पाहिजे ते मागव. चला, काय ऑर्डर दिली आपण? मामलेदार मिसल 75 रुपीज. मिसळ पाव 75 आणि मिसळ 65. हे बघ, ही तिखट मागवली आहे. ही तिखट आहे. अरे आपण तिखट खाऊया ना. नाही, तिखट मागवली. तिखट खाऊन बघूया बघ काय दिलं. तरी आहे पण लाल लाल आहे एकदम. ही लाल आहे आणि ही जरा तिखट आहे, थोडीशी तिखट आहे. मिसळ खायची तर कशी झणझणीत आहे, झणझणीत. आता आपण टेस्ट करून दाखवतो बघा. खरोखर तिखट आहे का बघूया आपण. भाजी कसली आहे? भाजी वाटाणा बटाट्याची भाजी आहे. चांगली आहे. गरम आहे ना. नाही एवढी नाही. आणि लस्सी मागवली. लस्सी मस्त. आणि लस्सी पण चांगली आहे. पी बरोबर आहे. कशी आहे मिसळ? एकदम मस्त, चांगली पण घट्ट आहे. घट्ट तरी ना नको भाजू नये. तरी खाल्ला ती घरी जायला लागेल मला आता. आरामात या ना, इकडे माहिती वाटत पडली. चला, हे बघा मामलेदार मिसळ खायला असं वरती जायला लागतं. आरामात ये. आणि इथे त्यांचा पार्सल आउटलेट सुद्धा आहे ना. इथे पार्सल घेतात ना श्रेया? इकडे काय लिहिलं आहे? बाबा फालुदा. काय ऑर्डर दिली तुम्ही? तू कोणती ऑर्डर दिली? चॉकलेट. आणि तू? बाबा स्पेशल फालुदा. चॉकलेट फालुदा. सर्व खाली पडलं. चॉकलेट खायला लागले.
नो फळ नुसतं ते बघा सगळं. इथं भरपूर आहे. हे खाल्ल्यावर पोट भरेल मला वाटतं एवढं मोठं. वरती तरी मलाईसारखी आहे बघ. वरती मलाईसारखं आहे. मग आईस्क्रीम आहे आणि खाली त्यांचं ते फालुदा आहे बघ. छान वाटतंय. मस्त वाटतंय ना. तुम्ही पण सर्वांनी इथे आला तर या खायला. ते एक कितीला माहिती आहे? 360 आहे. हां काही तो खा. काही काय कामायची नाही, खायची नाही. तिला फक्त डाळ भात द्या. आम्ही आहे ना. आणि काही दोघं जण आहे, श्रेया आणि सुजल. अर्धा खाली सांगतात आहे, अर्धा खातात आहे. पपुला संपताना मुश्किल आहे. अंगावर पडतंय खाली. चला बोटिंग करूया का? हे किती छान वाटतंय बघा. हे सर्व बोट लिहिलं इकडे. बोट मगरमच्छ टाईप दिसते. चला असा फालुदा घ्यायचा समोरच आणि बोटिंगला यायचं. चला चला. काय बघताय? मांदेली. ते बघा आता पहिला पण काय खाल्लं? मिसळ एकदम छान होतं. मी तिखटवाला खाल्ला, तू साधी खाल्ली ना? मीडियम चांगली होती ना? हां एकदम छान होती, मस्त होती. कितीला पडते ती? 75ला एक पडते ना? हां. त्यानंतर त्याच्या जस्ट बाजूला पाठीच आहे इकडे त्याच्या बाबा फालुदा. जस्ट बाजूला लागूनच आहे. आणि हे ठाणे वेस्टला आहे सर. काय घेतलं आपण? हे बाबा फालुदा स्पेशल त्यांचा फालुदा ते घेतला. आणि पैसे पण सांगितले 360चे 2 घेतले आम्ही. पैसे व्यवस्थित आहे. पण श्रेया आणि माझा ओपिनियन राईट आहे की एक संपवायला कमीत कमी 2 ते 3 माणसं हवेत. सिंगलला संपणार नाही. मला बघा अजून वरतीच आहे, अजून अर्धा पण झालेला नाही. म्हणजे विकत घ्यायच्या अगोदर हा लक्ष ठेवा की सिंगल असेल तर संपणार नाही. मिंगल पाहिजे. 2 ते 3 माणसं खाणारी पाहिजे. आणि अजून पण आतमध्ये बघा ते आईस्क्रीम बिस्क्रीम किती आहे बघा अजून राहिलेलं. म्हणजे हे सांगतो क्वालिटी चांगली आहे. आम्ही खातो सांगतो. आणि मिसळ बरोबर आम्ही लस्सी घेतली होती. लस्सी तर मिसळ बरोबर लस्सी घेणं गरजेचं आहे. तर छान कॉम्बिनेशन वाटतं ते. चला बसलात बघा. मला अजून संपलेला नाही आहे म्हणून आम्ही तसंच ठेवलेलं आहे. बघा क्वालिटी चांगली आहे पण 2-3 माणसं घेऊन एक खायला. आणि आपण त्याच्यात काय झालं? जेवून आलो. हो आपण जेवून आलो ना. चला गार्डनमध्ये. चला आता काय खायला नका घेऊ आधी. नाही आता बघा आपण हे ठाणे वेस्टला आलो डायरेक्ट. आणि इथून आपण चालू नमो सेंट्रल ग्रँड पार्क. बरोबर आहे. ते इथून आपल्याला 5.5 किलोमीटर दाखवतो आहे. म्हणजे असं प्लॅनिंग करू शकता. ते मामलेदार मिसळ खाऊ शकता, फालुदा भरपूर. ते लाईनमध्ये सर्व खाण्याचंच आयटम्स आहे सर्व. नंतर मग इथे ते बोटिंग सुद्धा करू शकता तुम्ही जिरव्याला. आणि समजा तुमचा वजन बिजन जास्त वाढला तर तिथे समोर काका सुद्धा बसलेले आहेत बघा वजन काटा घेऊन. वजन करायचं तुम्हाला? मग जाऊ तर चालत तिथं. इकडे हे सर्व तलाव आहे ना, ठाण्याचा तलाव. चला आलो. पार्किंग पण आहे आपली 4 व्हीलरची. आता बघूया. चला ही बघा यांची इकडे पार्किंग एरिया वाटतं ही. तर गाडी पार्क करूया आणि आतमध्ये गार्डन बघूया. कल्पतारू एरिया आहे ही. कल्पतारूच्या आतमध्ये लिहिलं आहे बघा इथे नमो ग्रँड सेंट्रल पार्क.
थँक्यू. 40 रुपीज पार्किंग घेतले. 40 रुपीज. C7 बाबाचा फालूदा अजून टिकलेला आहे इथे येईपर्यंत. इथून इथे यायला आम्हाला अर्धा तास लागला. ट्रॅफिक होतं ना. भरपूर मोठी पार्किंग स्पेस आहे. भरपूर मोठी पार्किंग आहे बघा. खूप मोठी. कितीतरी गाड्या राहतील. आणि आम्ही दोन्ही सेम गाड्या आणल्यात बघा. इथे माझी पण तीच गाडी आणि लेफ्ट हँड साइडला आणि तिकडे पण तीच गाडी आहे बघा. हे बघा या साइडला पूर्ण सुझुकी. मस्त आहे ना पार्किंग. पार्किंग नाही गार्डन बघायचं आपल्याला. गार्डन बघायचं आहे आपल्याला. बघा इथे लहान मुलांसाठी पहिलाच आल्या इकडे गार्डन आहे मस्त ना. वाव गार्डन बघितलं ना एकदम सुंदर आणि एकदम मस्त आहे. आला चल. झाड किती जुनं आहे वाटतं ना. एकदम मस्त. भरपूर काय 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 आहे. आणि तिथे सर्व वॉशरूम सुद्धा एरिया आहे बघा. वाव हे छान वाटतं ना असं. मस्त. असं धावत जायचं. अरे बापरे किती छान वाटतं इकडे. इथे आल्यावर असं वाटतं छोटं झालं पण नंतर एकदम मोठं होतं एकदम. तर बघा असं वाटतं आपण आता वेगळ्याच पूर्ण ह्याच्यात आलो. चायनीज जॅपनीज थीम आहे ही वेगळी. आता हे काहीतरी एक वेगळं परत. चायनीज गार्डन. तिथे जॅपनीज होतं तिथे इथे चायनीज आहे. हे छान वाटतं पायाखाली. जरा चपलं काढून जरा वॉक करूया आपण. चपलं काढून. अरे वा चपला काढलात ना तर हे होतं बघ. आपल्याला पण नदीतले आणले पाहिजे दगड. फूट मसाज होते बघ. चप्पला काढा जरा असेच. नाही काढायची नसते पण काढल्यावर बघ त्याच्यावर ह्याच्यावरच ठेव कसं वाटतंय बघ. मस्त मस्त ना. असे लादे आणले पाहिजे. चप्पल असत ना. वा एकदम मस्त. बघण्यासारखं थीम बघा. जे आपल्याला बाहेरगावी दिसू शकतात चायना जपानला ते आपण इकडे बघतोय. तिथे परत एक वेगळी थीम आहे काहीतरी ना. एकदम सुंदर आहे. कुठे गेला. इकडे गेला ना. इथे काय ब्लू ब्लू वाटतं काहीतरी. हे बघा इथे गेलेत. वाव हे काय. वाव सुजाला बॉटल दिसलेली आहे. क्लीन करतोय हा फेक. वाव इथे तर फक्त फोटो येणार. तिथे फोटो बिटोसाठी एकदम छान आहे. वा हे काहीतरी वेगळंच आहे. भरपूर मोठा गार्डन आहे. भरपूर मोठा. पाय दुखतील एवढा मोठा गार्डन आहे. पार्क मधून आम्ही बाहेर आलो बघा. भरपूर मोठा पार्क आहे. भरपूर म्हणजे भरपूर. पाय दुखतील एवढा मोठा पार्क आहे. चला आणि इकडे बघा आपली मंडळी इकडे बसलेली आहे. तोंड सुकतो ना. काय तोंड सुकलं गार्डन मध्ये फिरून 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 पाणी प्यायला वाटलं. लय मोठा गार्डन आहे ना. लय मोठं गार्डन आहे बापरे. भरपूर. फक्त स्पेशली ज्यांना वॉकिंग करायची सवय असेल ना त्यांनी इथे यावं. हा बरोबर. लय म्हणजे नाहीतर आम्ही असं पूर्ण फिरत 4-5 ठिकाण फिरत येणार ना तिकडे दमायला होणार. पण सुंदर एकदम साफ सुथरा नीट ग्रीनरी आहे. एकदम असं वेल मेंटेन्ड आहे. एकदम छान आहे.
काय खाताय तुम्ही? वडापाव. वडापाव, तंदुरी वडापाव. कसं आहे? छान आहे का? भारी आहे? मस्त. आता शेवटी आपण ते तंदुरी वडापाव खाल्लं. तू खाल्लं होतं तंदुरी वडापाव? नाही, मी बटाटा भजी खाल्ली. सुजल, तू तंदुरी वडापाव खाल्लं? हा ते आवडलं तुला? हो. छान होतं ना. त्याची प्राईस होती 60 रुपीजचं एक. हां. ते चिवडा होता, बाकी सर्व फोटोमध्ये तुम्हाला दिसेल बघा. चिवडा होता, पाव कापलेला होता, मायोनीज टाकलेलं आणि तंदूर त्याला दिली होती. एक बर्गर कसा असतो आपला बर्गर, तसा वडापावला त्या बर्गर स्टाईलमध्ये काहीतरी फ्युजन करायचा प्रयत्न केला. भरपूर अगोदर फेमस झालेला आहे. आम्ही आता खाल्ला, छान आहे, एकदम मस्त आहे. आम्ही आता ते मामलेदार मिसळ, मग ते बाबा फालुदा, त्यानंतर बोटिंग दाखवली समोर, त्यानंतर मग तुम्हाला गार्डन दाखवलं. हे सर्व ठाणे वेस्टला आहे आणि हे आपला जो तंदुरी वडापाव ठाणे ईस्टला आहे. असं तुम्ही ठाण्याला येऊन असं सर्व बाकी इतर सर्व बघू शकता. बरोबर, ठाण्याला खाऊ शकता. अजून ठाण्याला भरपूर काही आहे. ठाणा एवढं मोठं आहे ना की कवर होणार नाही, एवढं मोठं आहे. पण आम्ही एक शॉर्ट ट्रिप केली जिथे आम्ही तुमच्यासोबत शेअर केली. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांनी व्हिडिओला शेअर करा. बाय बाय.